तर शरद पवारांनी ज्या विविध मुद्द्यांना हात घातलेला आहे ती एक्सक्लुझिव्ह मुलाखत आपण आज रात्री 8:15 उद्या 9:00 आणि उद्या 8:15 जय महाराष्ट्रवर पाहू शकणार आहात. वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांकडे. पेंग्विन पाण्यासाठी शुल्क आकारणी पुढे ढकललेली आहे. गटनेत्यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रशासनानं शुल्क आकारणीचा प्रस्ताव दिलेला होता. राणीच्या बागेतला फी वाढीचा प्रस्ताव सुद्धा फेटाळण्यात आलेला आहे. मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यांनी माहिती दिली आहे. दरवाढीचा विचार मार्च नंतर केला जाईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. महत्वाची आणि मोठी बातमी आपण पाहत आहे. रामनाथ दवणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामनाथ, नेमका काय निर्णय घेण्यात आलेला आहे? ऋषाली, नक्कीच गटनेत्यांच्या बैठकी ज्या आहेत ते पेंग्विनच्या पाहणी संदर्भातल्या ज्या आहेत. दरा शुल्क आकारणीचा प्रस्ताव जो आहे आज आणण्यात आला होता. महत्वाचं म्हणजे 100 रुपये दर आकारणी करण्यात यावी असं प्रशासनानं जे आहे सुचवलं होतं. मात्र गटनेत्यांच्या बैठकीत आज खास करून आपण पाहिलं तर विरोधी पक्षांचे जे सदस्य होते ते गैरहजर राहिल्याचं चित्र पाहायला मिळालं. मतलब भाजप आणि शिवसेनेचे जे सदस्य आहेत यांच्यामध्ये बोलचाल झाली आणि त्यानंतर हा प्रस्ताव जो आहे हा फेटाळण्यात आलेला आहे. महत्वाचं म्हणजे पुढील 20 दिवसानंतर पेंग्विन जे आहे ते पाण्यासाठी पुढे केले जाणार आहे. तर सर्वसामान्य नागरिक जो आहे त्याला मात्र पेंग्विन पाहता येणार नाही. जर आपल्यासोबत 12 वर्षाखालील जर मुलं असतील तर त्यांना घेऊनच या ठिकाणी विनाशुल्क जे आहेत हे पेंग्विन पाहता येणं शक्य होणार आहे. मार्च नंतर मात्र पेंग्विन शुल्क जे आहे म्हणजे पाहण्याबाबत जे शुल्क आकारणी जे आहे ही वाढवण्याची शक्यता देखील या ठिकाणी महापौरांनी वदवलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून पेंग्विन बाबतचा प्रश्न जो आहे हा मोठ्या प्रमाणात गंभीर होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यातही पेंग्विन दरवाढीचा प्रस्ताव आल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांमध्ये गोंधळ उडाला होता. या येत्या महापालिका निवडणुकीच्या तोंडावर जे आहे ते शिवसेना देखील या पेंग्विन दरवाढीच्या प्रश्नाबाबत जे आहे कुठे ना कुठेतरी अडचणी दिल्या अशी चिन्ह निर्माण झाली होती. त्यामुळे स्वतः उद्धव ठाकरे यांनी सकाळी प्रतिक्रिया देत असताना सामान्य नागरिकांना पेंग्विन पाहण्यासाठी कुठल्या प्रकारची शुल्क आकारणी दिली जाऊ नये असं आपण या ठिकाणी महापालिका प्रशासन सुरू असं स्वतः या ठिकाणी वक्तव्य केलं होतं. आणि त्यानंतर या ठिकाणी गटनेत्यांच्या बैठकीतील अध्यक्ष महापौर यांनी जे आहे कुठल्याही प्रकारची शुल्क आकारणी आहे यावेळी केली जाणार नाहीये. 2 महिन्यानंतर खास करून 20 दिवसानंतर पेंग्विन जे आहेत पाण्यासाठी खुले उडणार आहेत. त्या पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांना हे पेंग्विन पाहता येणार नसले तरी ज्यांच्यासोबत 12 वर्षाखालील मुलं असतील यांना केवळ हे पेंग्विन जे आहे ते पाहता येणं शक्य होणार आहे. नक्कीच धन्यवाद रामनाथ दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मुंबईचे महापौर स्नेहल आंबेकर यांनी दिलेली माहिती आपण पाहताय. पेंग्विन पाहण्यासाठी आता शुल्क आकारणी नसेल, काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. महत्वाची आणि मोठी बातमी, शुल्क आकारणी ही पुढे ढकलली गेलेली आहे. ज्यांच्यासोबत 12 वर्षाखालील मुलं असतील त्यांनाच सध्या संधी मिळेल पेंग्विन पाहण्याची. गटनेत्यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान कमीत कमी शुल्कामध्ये मुंबईकरांना पेंग्विन दर्शन व्हावं अशी इच्छा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली आणि त्याच वेळेला विद्यार्थ्यांना पेंग्विन विनाशुल्क दाखवा असं महापालिकेला सांगणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्याच वेळेला पेंग्विन पार्कच्या उद्घाटनाची घाई नसल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. घाई गडबडीने काहीच त्या पेंग्विनच्या बाबतीत आम्ही करत नाही आहोत. पण जर का ते संपूर्ण त्यांचं जे टाइम टेबल आहे ते टाइम टेबल निवडणुकीच्या आधी पूर्ण झालं तर मला श्रेय घेण्याची आवश्यकता नाही. कारण ज्या मुंबईकरांसाठी ती आम्ही एक वेगळी गोष्ट आणत आहोत तिचं लोकार्पण आम्ही मुंबईकरांच्या. आता पेंग्विन मुंबईकरांना बघण्यासाठी शुल्क आकारण्यात येणार आहे. महापालिकेत गटनेत्यांच्या बैठकीत आज प्रस्ताव आहे 100 रुपये आकारले जातील. त्याच्यावरती चर्चा होईल आणि मला खात्री आहे की कमीत कमी शुल्कामध्ये हे पेंग्विन दर्शन घडेल. परंतु मी महापालिकेला खास विनंती करेन की शालेय विद्यार्थ्यांना हे पेंग्विन दर्शन तुम्ही मोफत ठेवा. त्यांच्यासाठी शेवटी मुलांसाठी आहे.